This is our next part of analysis and interpretation of financial statement, that is trend analysis, or it is known as trend percentages. Okay, trend analysis or trend percentages. It is another simplified technique of analysis of financial data. In this case, out of several years, first year is considered as the base year. All figures of base year are considered as 100 and the figures of subsequent years are expressed as a percentage of base year. Trend percentage analysis moves in one direction, either upward or downward, progression or regression. This method involves the calculation of percentage relationship that each statement bears to the same item in the base year. The base year may be any one of the periods involved in the analysis, but the earliest period is mostly taken as the base year. Okay, बघा ट्रेंड पर्सेंटेज ट्रेंड ॲनालिसिस याच्यामध्ये काय आहे बघा, तर जे काय आपल्याला सेव्हरल इयर्स दिलेली असतात, सेम कंपनीचे असतील किंवा आपण अनादर कंपनीचं एखाद्या फायनान्शियल ॲनालिसिस करत असेल तर काय करायचं बघा, जो काही डेटा दिलेला असतो त्याच्यातला जो फर्स्ट इयर असेल तर ते काय मानायचं, बेस इयर मानायचं. आणि फर्स्ट इयरच्या ऑल फिगर्सला आपण बेस मानायचं, त्यांना आपण काय करायचं, 100 कन्सिडर करायचं. बेस इयर मीन्स फर्स्ट इयर. आपल्याला ॲनालिसिस करण्यासाठी इझी होण्यासाठी आपण काय करतो, बेस इयर मीन्स फर्स्ट इयर कन्सिडर करतो. फॉर एक्झाम्पल 2016 फर्स्ट financial year, 2017 second financial year, 2018 third financial year, and 2019 is the last financial year. Okay, 2016 is the first year and next is the subsequent years. So 2016 is our base year and that all base years figure we taken as a base and that is we consider 100. Okay, steps, method of calculation. In trend analysis, following steps are considered. First step, first year is taken as the base year, that is 100. जे काय आपलं फर्स्ट इयर असेल त्याला काय करायचं, आपण 100 कन्सिडर करायचं. द सबसिक्वेंट इयर्स आर एक्सप्रेस्ड इन पर्सेंटेज ऑन द बेसिस ऑफ बेस इयर. ओके, फर्स्ट इयरला बेस मांडल्यानंतर नेक्स्ट जे सबसिक्वेंट इयर्स आहेत ते काय करायचे, आपण बेस इयर कन्सिडर करून त्यांचं पर्सेंटेज काय करायचं, कॅल्क्युलेट करायचं. या ठिकाणी कोणता फॉर्म्युला दिलेला आहे बघा, फॉर्म्युला हा यूज करायचा, हा राईट डाऊन करा. या नोट्स पूर्ण तुम्ही कंप्लीट लिहून घ्या, व्यवस्थित करा. बघा फॉर्म्युला, इयर्स अंडर स्टडी डिवायडेड बाय बेस इयर इंटू 100. इयर्स अंडर स्टडी मीन्स नेक्स्ट 2016 इज आवर बेस इयर. 2017 ची अमाऊंट असेल ती अमाऊंट घ्यायची, डिवाइड त्याला काय करायचं, डिवायडेड बाय बेस इयर अमाऊंट इंटू 100. असं एव्हरी इलेमेंट, इच इलेमेंटचं काय करायचं, पर्सेंटेज काढायचं. नेक्स्ट इयर, त्याच्या नेक्स्ट इयरला गेल्यानंतर 2018ला गेल्यानंतर काय करायचं, बेस बदलायचं नाही, तो 2016चाच मानायचं. ठीक आहे ना, आणि त्या पद्धतीनं पर्सेंटेज काढायचं जे आपला नेक्स्ट कॉलम असतात. कॉमन साईज बॅलन्स शीट इज प्रिपेअर इन द सेम मॅनर. कॉमन साईजला जसं आपण बघितली व्हर्टिकल बॅलन्स शीट प्रिपेअर करून घ्यायची, त्या पद्धतीनंच काय करायचं, ट्रेंड ॲनालिसिसमध्ये सुद्धा बॅलन्स शीट प्रिपेअर करून घ्यायची. ट्रेंड रेशोज आर कम्प्युटेड बाय डिवायडिंग ईच अमाऊंट इन द स्टेटमेंट with the corresponding atom in the base statement and the result is expressed in a percentage. बघा काय करणार आपण, नेक्स्ट सबसिक्वेंट इयरमध्ये प्रत्येक अमाऊंटला बेस इयरच्या अमाऊंटनी काय करणार, डिवाइड करणार आणि आपलं पर्सेंटेज आपण काय करणार, कॅल्क्युलेट करणार. तर हे आहे ट्रेंड ॲनालिसिसचं मिनिंग अँड धिस इज द सिम्पल प्रॉब्लेम. बघा तुम्हाला काय केलेलं आहे, फर्स्ट आपण व्हर्टिकल इन्कम स्टेटमेंट बघितलं, त्याचा एक प्रॉब्लेम आपण बघितला सिम्पल फॉर्ममध्ये. नेक्स्ट इज द व्हर्टिकल बॅलन्स शीट, त्याचा एक आपण प्रॉब्लेम बघितला. त्याच्यानंतर काय केलं आपण, कंपॅरेटिव्ह स्टेटमेंट, कंपॅरेटिव्ह इन्कम स्टेटमेंट, कंपॅरेटिव्ह बॅलन्स शीट, त्याच्यातले प्रॉब्लेम आपण बघितले.
कॉमन साईज स्टेटमेंट, कॉमन साईज इन्कम स्टेटमेंट अँड कॉमन साईज बॅलन्स शीट त्याचे प्रॉब्लेम बघितले. अँड दिस इज द लास्ट पार्ट ऑफ ॲनालिसिस अँड इंटरप्रिटेशन, दॅट इज अवर फर्स्ट मॉड्यूल ट्रेंड ॲनालिसिस. ओके, तर त्याचाही आपण एक सिम्पल प्रॉब्लेम घेतलेला आहे, तो आपण सॉल्व्ह करूया या ठिकाणी व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर काय करायचं, फुल टॉपिकचे कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रॉब्लेम आपण काय करायचे, स्टडी करायचे. ओके, सो लेट्स स्टार्ट्स आवर problem. Calculate trend percentage from the following statement extracted from the financial statement of Perfect Limited. Perfect Limited is the company, our company name. After arranging in vertical form, बघा, in for preparation of common size statement, कॉमन साईज स्टेटमेंट, कंपॅरेटिव्ह स्टेटमेंट, ट्रेंड पर्सेंटेज, आपल्याला काय आहे, दिलेली बॅलन्स शीट असेल किंवा इन्कम स्टेटमेंट असेल ते व्हर्टिकल फॉर्ममध्ये प्रिपेअर करून घ्यावं लागतं. ओके, सो दिस इज द प्रॉब्लेम. फर्स्ट कॉलम इज गिवन पर्टिक्युलर्स, नेक्स्ट 4 इयर्स इज गिवन. बघा, तुमच्या लेवलला 4 इयर असतात, कंपनीमध्ये ॲक्च्युली त्या या ठिकाणी 20 इयर 25 इयर्सचं कम्पेअर केलं जातं, ट्रेंड पर्सेंटेज कॅल्क्युलेट केलं जातं प्रॅक्टिकलमध्ये. तर आपल्याला या ठिकाणी आपल्या लेवलला या ठिकाणी 4 इयर दिलेले आहेत. बघा, फर्स्ट फायनान्शियल इयर इज 2016, सेकंड 2017, नेक्स्ट 2018 अँड लास्ट इज 2019. ओके, दिस इज द व्हर्टिकल इन्कम स्टेटमेंटचे आता हे आयटम्स आहेत. आणि याच्यामध्ये थोडा पार्ट काय आहे, बॅलन्स शीटचा सुद्धा आहे. तर बघूया आपल्याला काय प्रिपेअर करायचं आहे. फर्स्ट बघा, फर्स्ट कंपनी नेम परफेक्ट लिमिटेड, ट्रेंड इन्कम स्टेटमेंट. दिस इज द ट्रेंड इन्कम स्टेटमेंट फॉर द इयर एंडेड. आपल्याला इन्कम स्टेटमेंटचे काही अस्पेक्ट्स दिलेले आहेत, त्याचं ट्रेंड ॲनालिसिस, ट्रेंड पर्सेंटेज कॅल्क्युलेट करायचं आहे. अँड नेक्स्ट इज द बॅलन्स शीट. ओके, सो लेट्स स्टार्ट्स. फर्स्ट कॉलम ऑलवेज पर्टिक्युलर्स, नेक्स्ट 4 कॉलम्स अमाऊंट इन रुपीज. ओके, अमाऊंट इन रुपीज मीन्स 2016, 2017, 2018, 2019. जो काय आपल्याला हा डेटा दिलेला असतो त्या त्या इयरच्या कॉलममध्ये काय करायचा, व्हर्टिकल फॉर्मॅटमध्ये राईट डाऊन करायच्या. अँड नेक्स्ट हे आपल्यासाठी ट्रेंड ॲनालिसिसच्या अँगलनी महत्त्वाचं आहे, ट्रेंड पर्सेंटेज. बघा, 2016, 17, 18, 19 इथे पर्सेंटेजचं साईन यूज केल्यानंतर नेक्स्ट इथे परत ते यूज करायची गरज नाही आहे. इथे रुपीजचं साईन यूज केल्यानंतर इथे करायची गरज नाही आहे. सो हा आपला फॉर्मॅट आहे. तर या पद्धतीनं तुम्ही काय करा, प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. ओके, चला स्टार्ट करूया. बघा, नेट सेल्स 1650,000, 1760,000, 1870,000 अँड 1990,000. काय करायचं बघा, पहिला व्हर्टिकल फॉर्मॅट बघून घ्या. नेट सेल्स लेस कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड, आवर ग्रॉस प्रॉफिट, लेस ऑपरेटिंग एक्सपेन्सेस, नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स, लेस इन्कम टॅक्स, दॅट इज नेट रिटेनड प्रॉफिट, अदरवाइज नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स. ओके, तर हे आपला व्हर्टिकल फॉर्मॅट आहे. हा तुम्हाला परफेक्ट पद्धतीने येतो, तो तुम्ही करून घेतला. नंतर काय केलं बघा, 2016चे ऑल अमाऊंट्स इथे राईट डाऊन केल्या, 17चे अमाऊंट राईट डाऊन केल्या, 18, 19. आता हा पार्ट आपल्याला सर्वांना इझी आहे आणि समजतो. आपल्यासाठी हा पार्ट या ट्रेंड पर्सेंटेजमध्ये इम्पॉर्टंट आहे. बघा, स्टेप्समध्ये आपण काय स्टडी केलं, फर्स्ट इयर इज आवर बेस इयर अँड वी कन्सिडर ऑल अमाऊंट्स ऑफ फर्स्ट इयर इज 100. फर्स्ट इयरला काय करायचं, आपण बेस मानायचं आणि ऑल अमाऊंटला 100% काय करायचं, कन्सिडर करायचं. ते आपण इथे केलं बघा, 100, 100, 100, 100. म्हणजे फर्स्ट इयरच्या ज्या ऑल अमाऊंट्स आहेत त्याला काय मानायचे, 100% मानायचं, अजून करायचं. आणि नेक्स्ट इयरचे इच अँड एव्हरी आयटम काय करायचा, अमाऊंट बेस इयर बरोबर कम्पेअर करायचं आणि पर्सेंटेज कॅल्क्युलेट करायचं. बघा, सेकंड 17चे अमाऊंट किती आहे, नेट सेल्स 60,000, डिवाइड बेस इयर 50,000 इंटू 100, 120%. मीन्स कम्पेअर टू 2016, in 2017 sales is increased by 20%. Okay, next year see the sales of 2018. Sales amount of sales is 70,000. 70,000 divided by base year 50,000 into 100, 140%. इथं एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळी आपण 2016ला बेस मानतो तेव्हा 17मध्येही ते 16चाच बेस असेल, 18मध्ये सुद्धा 16चाच बेस असेल आणि 19मध्ये सुद्धा 16चाच बेस असेल. ओके, तर हा बेस बदलत नाही, बेस हाच ठेवायच्या. सबसिक्वेंट इयरच्या एव्हरी इलेमेंट ऑफ अमाऊंटने बेस इयरच्या अमाऊंटने डिवाइड करायचं, इंटू 100 करून हे पर्सेंटेज कम्प्लीट करायचं. आणि होरिझॉन्टल कॅल्क्युलेशन ऑलवेज करायचं. बघा, ट्रेंड ॲनालिसिस, कंपॅरेटिव्ह, कॉमन साईजला आपण व्हर्टिकल काय करतो, व्हर्टिकली त्यांना इम्पॉर्टन्स देतो. असं व्हर्टिकली तुमचं ते कम्प्लीट पाहिजे, ठीक आहे ना. सॉरी, होरिझॉन्टली कम्प्लीट पाहिजे, असं व्हर्टिकल नाही करायचं, होरिझॉन्टली
असं कंप्लीट करायचं, पूर्ण फुल कंप्लीट आलं याचा तुम्हाला समजा 1 मार्क असेल तर ते त्या ठिकाणी तुम्हाला वेटेज दिलं जातं, ठीक आहे ना. लेस कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड बघा, बेस इयर 30,000, नेक्स्ट इयर 36. कसं पर्सेंटेज कॅल्क्युलेट करणार बघा, 36,000 डिवायडेड बाय 30,000 इंटू 100 इट इज 120%. For 2018 cost of goods sold is 42,000. 42,000 divided by 30,000 into 100 it is 140%. Next 54,000 divided by 30,000 into 100 it is 180%. म्हणजे या ट्रेंड काय दिसतोय आपल्याला, हा प्रोग्रेशनचा ट्रेंड आहे, म्हणजे इन्क्रीजिंग ट्रेंड आहे. कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड इज इन्क्रीजिंग, आवर नेट सेल्स इज इन्क्रीजिंग. असं या पर्सेंटेजमधून काय करू शकतो आपण, मिनिंगफुल इन्फरन्सेस फाइंड आउट करू शकतो. आपल्या मॅनेजमेंटला आपण डिसिजन मेकिंगमध्ये एड करू शकतो. ओके. अमाऊंट ऑफ ग्रॉस प्रॉफिट. ग्रॉस प्रॉफिट कसा फाइंड आउट केला जातो बघा, नेट सेल्स लेस कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड इज इक्वल टू ग्रॉस प्रॉफिट. फर्स्ट इयर बेस इयर ग्रॉस प्रॉफिट इज 20,000, नेक्स्ट इयर 24,000. पर्सेंटेज कसं कॅल्क्युलेट केलं बघा, 24,000 डिवायडेड बाय 20,000 इंटू 100 इट इज 120%. मीन्स कम्पेअर टू बेस इयर ग्रॉस प्रॉफिट अमाऊंट इज इन्क्रीज्ड इन 2017 बाय 20%. याच्यातून बेस 100 गेला म्हणजे इन्क्रीज कितीने झाले, 20%. नेक्स्ट in 2018 amount of gross profit is 28,000 divided by base year 20,000 into 100 gross profit percentage 140%. For last year 36,000 divided by 20,000 into 100 it is 180%. Means in 2019 our gross profit is increased by 80%. Less operating expenses, gross profit less operating expenses. First year operating expenses 10,000, second year 11,000, next 12,000, next 13,000. Means our operating expenses is increased by rupees 1,000 in subsequent year. Percentage कसं कॅल्क्युलेट करायचं बघा, 11,000 डिवायडेड बाय 10,000 इंटू 100 इट इज 110%. 12,000 डिवायडेड बाय 10,000 इंटू 100 इट इज 120%. 13,000 divided by 10,000 it is 130%. Means every year 10% we made extra expenses on operating expenses. Gross profit less operating expenses, balancing amount is the net profit before tax. Net profit before tax is 10,000, 13,000, 16,000, 23,000. Okay. पर्सेंटेज कसं कॅल्क्युलेट करणार बघा, 13,000 डिवायडेड बाय 10,000 इंटू 100 इट इज 130%. 16,000 डिवायडेड बाय 10,000 इंटू 100 इट इज 160%. 23,000 divided by 10,000 into 100 it is 230%. Means net profit before tax is increasing in 2017 by 30%, in 2018 60%, and in 2019 it is increased by 130%. म्हणजे 19 मध्ये आपल्याला चांगला प्रॉफिट झालेला आहे, सॅटिस्फॅक्टरी प्रॉफिट आहे, साऊंड प्रॉफिटेबिलिटी आहे आपली. लेस इन्कम टॅक्स लेस केला 5,000, 6,500, 8,000, 11,500. हे ऑल अमाऊंट प्रॉब्लेममध्ये दिलेले असतात. आपल्याला फक्त हे पर्सेंटेज कॅल्क्युलेट करायचं आहे. बघा कसं करणार, 6,500 डिवाइड 5,000 इंटू 100 इट इज 130%. 8,000 divided by 5,000 into 100 it is 160%. 11,500 divided by 5,000 into 100 it is 230%. Okay, and this is the retained profit. This is net profit after tax 5,000, 6,500, 8,000, 11,500, and this is the पर्सेंटेज. पर्सेंटेज कसं कॅल्क्युलेट करायचं बघा, प्रत्येक वर्षाच्या अमाऊंटला त्या वर्षाच्या अमाऊंटला काय करायचं, बेस इयरने डिवाइड करायचं, इंटू 100 करून त्या इयरचं पर्सेंटेज कॅल्क्युलेट करायचं. प्रत्येक बघा हे सर्व काय करा, कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला प्रॉब्लेम चांगल्या पद्धतीनं समजेल. आणि ट्रेंड ॲनालिसिसमध्ये आपल्याला काय समजतं, विथ द हेल्प ऑफ पर्सेंटेज वी कॅन इझिली इंटरप्रेट द फायनान्शियल डेटा अँड दॅट इज युजफुल टू आवर मॅनेजमेंट फॉर टेकिंग द प्रॉपर डिसिजन्स अँड फॉर इम्प्लिमेंटेशन ऑफ आवर पॉलिसीज. बघा, मॅनेजमेंट अकाउंटिंग आपलं मॅनेजमेंटला हेल्प करण्यासाठीच आहे, त्याच्यामुळे याच्यातून आपण मिनिंग समजून घेणं आपल्या दृष्टीने जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आपण काय करूया, आपण नेक्स्ट बॅलन्स शीट स्टडी करूया.